उद्धव ठाकरे यांनी प्रशांत जगताप यांना ऑफर दिल्याची माहिती समोर आली आहे। फोन करून पक्षात येण्याची ऑफर देण्यात आली आहे। उद्धव ठाकरे आणि प्रशांत जगतापांमध्ये 10 मिनिटं चर्चा झाली। शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये या तुमचा योग्य सन्मान राखू असं ठाकरेंनी प्रशांत जगताप यांना आश्वासन दिलेलं आहे। प्रशांत जगताप काँग्रेसमध्ये जाण्यावर ठाम आहेत असे देखील माहिती समोर आलेली आहे। प्रशांत जगताप यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर आज ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे। मात्र त्याच दरम्यान एक मोठी घडामोड उद्धव ठाकरे यांच्याकडून देखील प्रशांत जगताप यांना ऑफर आलेली आहे। उद्धव ठाकरे यांनी फोन केलेला होता प्रशांत जगताप यांना आणि जवळपास 10 मिनिटं या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली। मात्र प्रशांत जगताप हे काँग्रेसमध्ये जाण्यावर ठाम असल्याचं कळतंय।